हेलो फ्रेंड्स, स्वागत है आपका मेरे चैनल ट्रैवल एनजी में, जहां हम सैर करेंगे अलग अलग जगहों की। मैंने आपको महाराष्ट्र के सोलापुर डिस्ट्रिक्ट के हत्तरसंकुडल गांव में जो संगमेश्वर और हरिहरेश्वर मंदिर है उसके बारे में जानकारी दी थी। उसे कुडल संगम के नाम से भी जानते हैं। मैंने उस वीडियो की लिंक नीचे डिस्क्रिप्शन में शेयर की है। अगर आपने देखी नहीं है तो ज़रूर देखें। हम जब संगमेश्वर मंदिर देखने गए थे तब हमने मंदिर के ट्रस्टी मिस्टर मधुकर बिराजदार और उस गांव के प्राध्यापक मिस्टर हनुमंत बागले और सागर नरोनी से बात की थी। उन्होंने हमें इस मंदिर के बारे में अधिक जानकारी दी जो मैं आपके साथ शेयर करना चाहती हूँ। उन्होंने जानकारी मराठी भाषा में दी है। आप YouTube में इंग्लिश सबटाइटल्स को ऑन करके उसका इंग्लिश अनुवाद देख सकते हैं। वीडियो अंत तक जरूर देखें, क्योंकि अगर आप यहाँ जाना चाहते हैं तो आप सही तरीके से योजना कर सकते हैं और इस मंदिर का निर्माण कैसे हुआ ये भी यहाँ बताया है। सोलापूरपासून दक्षिण दिशेस 40 किलोमीटर गेल्यावरती टाकळी एक गाव लागतं आणि त्याच्या आतमध्ये पूर्व साईडला 10 किलोमीटरवरती बरूर, हत्तरसंग, कोडल आणि कोडल संगम हे 4 स्पॉट लागतात. आणि मिळालेल्या ठिकाणाला कोडल संगम असं म्हणतात. आणि पुढे गेल्यावरती 2 नदीचा पवित्र संगमेश्वर मंदिर आपल्याला दिसतो. आणि आपण इथं हरिहरेश्वर मंदिराजवळ उभे राहिलो आहेत. हरिहरेश्वराच्या मंदिराजवळ ह्या मंदिराचे 5 विभाग येतात. पहिला मुखमंडप, नंतर सभामंडप, नंतर स्वर्गमंडप आणि अंतराळ आणि 2 गर्भगृह असा हा हरिहरेश्वर मंदिराचा रचना आहे. मुखमंडपामध्ये येऊनच शक्तिदेवतेला मान देऊनच ह्या मंदिराची सुरुवात केलेली आहे. ह्या शक्तिदेवतेमध्ये 2 रूपं येतात, उग्र आणि सौम्य असं 2 रूप येतात. सौम्य शक्तिदेवतेमध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती येतं आणि उग्र शक्तिदेवता म्हणजे चामुंडी, महिषासुरमर्दिनी, काळभैरवी असं येतं. ह्या दोन्हीमध्ये लक्ष्मीच्या गळ्यामध्ये फुलाचा हार आहे आणि भैरवीच्या गळ्यामध्ये नरमुंडाचा हार आहे. हा उग्र आणि सौम्य या 2 शक्तिदेवतेचा संगम मुखमंडपामध्ये दाखवलेला आहे. आणि त्याच्याच वरती कालियामर्दनचा एक झुंबर आहे. नमस्कार, मी प्राध्यापक सागर नरोने. आज आपण आहोत तीर्थक्षेत्र संगमेश्वर मंदिर परिसर. हे मंदिर परिसर जो आहे आज दक्षिण सोलापूर तालुक्यात सोलापूरपासून 35 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण वसलेलं आहे. तर आज सध्या आपण जो पाहतोय की ते आहे हरिहरेश्वर मंदिर. हरिहर म्हणजे नेमकं काय की शिव आणि विष्णूचा मंदिर की या ठिकाणी आपल्याला दिसतोय. एकंदरीत सांगायचं जर झालं की 1996-97 पूर्वी ही जी मंदिर आपल्याला दिसतोय, याच बाजूला आपल्याला जो दिसतोय हा मातीचा ढिगारा, अशा पूर्ण पद्धतीने हा मंदिर जो आहे मातीखाली दगड, माती, गाळ, कचरा जे आहे की तो महापूर असो की बऱ्याच अनेक दृष्टिकोनातून ही मंदिरं झाकली गेलेली होती. ही मंदिरं झाकल्यानंतर नाही ऑगस्ट 1992 साली की आपल्याला ही जी नवीन जो रस्ता दिसतोय की पूर्वी येण्यासाठी पाऊल वाटसुद्धा या ठिकाणी नव्हता. भिडे सरांनी या काटेरी झुडप्यातून या ठिकाणी आलेत की या ठिकाणी काहीतरी आहे बाबा, की या ठिकाणी ज्या जुन्या म्हणजे पुरातत्व दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले दगडं पाहिलेत की हे बाबा या ठिकाणी काहीतरी आहेत. म्हणून या मंदिराची ओळख पहिल्यांदा गावातील काही लोकांना सांगण्यात आलं आणि त्यानंतर ना की पुरातत्व खात्यातील काही लोकांना ते जेणेकरून आनंदकुमार सर असतील की अशा लोकांना गोळा केलेत. त्यांनी गोळा करून या मंदिराचा उत्खनन करण्याचा एक नियोजित करण्यात आलं की त्यावेळेस
की पंचक्रोशीतील हत्तरसंघ असतील, कुडल असतील, कोळशेगाव असतील, शेगाव असतील, धारसंघ असतील, अशा पंचक्रोशीतील लोकांनी स्वतःच्या तन मन आणि धनाने प्रत्येक लोकांनी एकत्रित येऊन याचा उत्खनन केलं गेलं आणि माती गाळ कचरा ज्या काही आहे तर तो विनामोबदला घेत केलेला आहे आणि एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर या ठिकाणी उजेडात आलेलं आहे. श्री क्षेत्र संगमेश्वर देवस्थान कुडल तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर येथे वर्षभर अनेक कार्यक्रम होत असतात. जानेवारी महिन्यामध्ये 13 तारखेला तैलाभिषेक, 14 तारखेला दुग्धाभिषेक व 15 तारखेला संक्रमणाची महापूजा या ठिकाणी होत असते. त्याचबरोबर 15 तारखेला संध्याकाळी 4 वाजता कुस्तीचा फड या ठिकाणी रंगतो आणि संध्याकाळी काठीची मिरवणूक, होम हवन व रात्री 10 वाजता लोकांना मनोरंजन म्हणून कन्नड भाषेमध्ये नाटकसुद्धा या ठिकाणी साजरे केले जाते. त्याचबरोबर महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. महाशिवरात्रीला अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात आणि दिवसभर या ठिकाणी लिंगाला अभिषेक घालतात. खूप लांबचे सातारा, कराड, उमरगा, लातूर, लोहारा या ठिकाणाहून इतकेच नव्हे तर मध्य प्रदेशाहून त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशातून सुद्धा काही भाविक लोक महाशिवरात्रीला न चुकता या ठिकाणी येतात आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देवाला अभिषेक करून ते कृतकृत्य होतात. त्याचबरोबर गुढीपाडवासुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर या ठिकाणी भजन आणि कीर्तन असतं आणि गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी वीरभद्रेश्वराचा अग्नी तुडवण्याचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी साजरा केला जातो. 20 ते 25 पुरवंत लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी अग्नी खेळण्याचा कार्यक्रम ते सादर करतात आणि त्यावेळेस पंचक्रोशीतील सुमारे 20 ते 25 हजार भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचबरोबर श्रावण महिना हा तर उत्सवाचा महिना आहे. मंदिरामध्ये दररोज रात्री भजन आणि कीर्तन चालतं आणि दर शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवशी मंदिर पूर्ण हे भाविकांनी गजबजलेलं असतं. या ठिकाणी येण्यासाठी भाविकांना व पर्यटकांना ज्या काही सुविधा आहेत त्याविषयी मी सांगणार आहे. सोलापूरपासून हे ठिकाण फक्त 35 किलोमीटर अंतरावरती आहे आणि सोलापूरपासून ST बसेससुद्धा या ठिकाणी येतात. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेच्या 2 सिटी बसेससुद्धा एक सकाळी आणि एक संध्याकाळी या ठिकाणी येतात. याशिवाय काही खाजगी बसेससुद्धा येतात. सोलापूर महानगरपालिकेची सोलापूर दर्शन नावाची बससुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या निमित्ताने येत असते. तसेच काही खाजगी वाहनं आपण करून या ठिकाणी येऊ शकता. सोलापूर ते विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरती टाकळी नावाचं जे गाव आहे तेथून पूर्वेकडे 9 ते 10 किलोमीटर अंतरावरती हे प्रसिद्ध निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी भाविकांना राहण्यासाठी खोल्यांची व्यवस्था आहे. त्याचबरोबर संगमामध्ये बोटिंगची सोय आहे आणि मंदिर समितीच्या वतीनं जे अन्नछत्र चालवलं जातं त्या अन्नछत्रामध्ये 2 वेळेसच्या प्रसादाची सुद्धा या ठिकाणी सोय आहे. मैं इस वीडियो के जरिए मंदिर के ट्रस्टी मिस्टर मधुकर बिराजदार, प्राध्यापक मिस्टर बागले और प्राध्यापक मिस्टर नरोनी से हम सबकी ओर से धन्यवाद देना चाहूँगी और आप सबसे निवेदन करूँगी कि आप इस मंदिर को देखने ज़रूर जाएं। धन्यवाद और सुरक्षित रहें।